अपंग दिनाच्या निमित्ताने भारतीय रत्न अमोलभाऊ भागवत यांच्या नेतृत्वात ज्येष्ठ नागरिक संघटना कार्यालय भगूर येथे सामाजिक सोहळा पार पडलाय. या कार्यक्रमाचे अध्यक्ष नागरिक संघटनेचे दादासाहेब देशमुख उपस्थित होते. समाज कल्याण विभागाच्या मानसी वाजट, विजय पाटील, सुबोध पाळदे यांची या कार्यक्रमाला उपस्थिती होती. या कार्यक्रमासाठी अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे बिल्डर असोसिएशनचे अध्यक्ष विजय देवडे, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष अमोल सिंग नागी, मनसे तालुका उपाध्यक्ष कैलास खोर, नाशिक पदवीधर टेक, नाशिक पदाधिकारी बंटी भालेराव, नेहा भालेराव, रुपाली माळवे, बापू गावित, बाळू कानडे, शरद शिवले यांच्यासह प्रहारचे अनिल फडांगे, संध्या जाधव, जेकब पिल्ले, चंद्रकांत वालझाडे, विनोद सोनोने, रुपेश परदेशी, कल्पेश करंजकर यांच्यासह नाशिक जिल्हा प्रहार दिव्यांग क्रांती संघटना व प्रहार जनशक्ती संघटना यांचे पदाधिकारी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्र संचालन दिनेश गोविंद यांनी केले. या कार्यक्रमावेळी बोलताना विभागाकडून मानसी वाजट यांनी दिव्यांगांसाठी असलेल्या कार्यरत योजना व भविष्यामध्ये दिव्यांगांसाठी उपयुक्त असलेल्या सरकारच्या योजना यासाठी समाज कल्याण विभाग सतत दिव्यांगांना मदत करण्यास सक्रिय राहील अशी माहिती दिली. स्वर्गीय बाळासाहेब निवृत्ती भागवत यांच्या 30व्या स्मृती वर्षानिमित्त उपस्थित गरजू दिव्यांगांना त्यांच्यासाठी लागणाऱ्या कुबड्या, काठ्या तसेच श्रवण यंत्र अमोल भागवत व विशाल भागवत यांच्या हस्ते वाटप करण्यात आलं. अखिल भारतीय संघर्ष समितीचे उपाध्यक्ष अमोल भागवत यांनी मार्गदर्शन केले. यावेळी सत्य परिस्थितीत खोटे आश्वासन, समाजातील गरजूंचा गैरवापर, थोडक्यात खोटारडी वृत्ती सर्वीकडे जोपासली जाते यासाठी विशाल भागवत यांच्या मदतीने दिव्यांगांसाठी होईल त्या पद्धतीने योग्य मदत या कार्यक्रमात करत असल्याचंही सांगितलंय. यानंतर प्रहार जनशक्ती संघटनेचे नाशिक जिल्हाध्यक्ष अनिल फडांगे यांचा वाढदिवस असल्याने प्रहार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी त्यांचा वाढदिवस साजरा केलाय. या भव्य सोहळ्यामध्ये सर्वांना साक्षी करून हा वाढदिवस साजरा झालाय. यावेळी अमोल भागवत यांनी पुन्हा एक मोठी घोषणा केली आहे. अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन समितीतर्फे येत्या 26 जानेवारीला नाशिक शहरामध्ये फक्त दिव्यांग व्यक्तींसाठी वेगळ्या धर्तीवरचा सामाजिक उपक्रम पार पाडणार असल्याचंही यावेळी अमोल भागवत यांनी सांगितलंय. यावेळी केशव करंजकर, संजय मोजाड, नंदकुमार शिरसाने, अशोक करंजकर, योगेश पगारे, संदीप जाधव, कल्पेश करंजकर आदी दिव्यांगांना यावेळी स्वर्गीय बाळासाहेब निवृत्ती भागवत यांच्या 30व्या स्मृती वर्षानिमित्त कुबड्या, काठ्या व श्रवण यंत्र या प्रकाराचं साहित्य वाटप करण्यात आलंय. ज्येष्ठ नागरिक संघटनेचे दादासाहेब देशमुख, अंबादास पाटील, नारायण अडके, चंद्रकांत काळे, खंडेराव नाना गायकवाड, काशीनाथ उबाळे, मोरेसाहेब, किशोर चव्हाण, मारुती मुरलीधर कोरडे, नरेंद्र जोशी, पांडुरंग शिरसाट, देवराव मोठाळ, सुभाष पेदरकर, मारुती कोरडे, त्र्यंबक करंजकर, जयवंत करंजकर आदी ज्येष्ठ नागरिक संघटनेचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. त्याचबरोबर अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन समितीचे तालुका उपाध्यक्ष सुभेश ठुबे, भगूर देवळाली अध्यक्ष दीपक लोट यांचीही कार्यक्रमाला उपस्थिती होती. स्वर्गीय बाळासाहेब निवृत्ती भागवत यांच्या 30व्या स्मृती वर्षानिमित्त उपस्थित गरजू दिव्यांगांना कुबड्या, काठ्या तसंच श्रवण यंत्र अमोल भागवत व विशाल भागवत यांच्या हस्ते वाटप करण्यात आलं. यावेळी विविध कार्यक्रमांचं आयोजनही करण्यात आलं. वृत्तसंकलन विभाग, स्टार 24 फास्ट न्यूज, नाशिक. स्टार 24 फास्ट न्यूज.